जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत तिळगुळ लाडू। खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप छान मऊसूद हे लाडू तयार होतात। तोंडात जाताच विरघळतील इतके हे लाडू ठिसूळ होतात। खूप जणांचा प्रॉब्लेम असतो, त्यांचे लाडू खूप कडक होत असतात। मी आज जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तुमचे लाडू कधीच कडक होणार नाही। फक्त मी सांगितलेल्या काही टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत। पाऊण कप मी इथे गूळ घेतलेला आहे। गूळ मस्त काळा गूळ घेतलेला आहे। या व्यतिरिक्त अजून आपण 3 साहित्य यामध्ये वापरणार आहोत, ते आपण पुढे पाहणारच आहोत। सुरुवातीला आपण हे तीळ छान खमंग हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊया। तीळ खूप पटकन भाजले जातात, त्यामुळे ना तीळ भाजत असताना हाय फ्लेमवरती तीळ कधीच भाजायचं नाही आहे। इथे मी लो टू मीडियम फ्लेमवरती हे तीळ छान भाजून घेते आहे। आणि इथे आपले हे तीळ छान खमंग भाजून झालेले आहेत, मस्त सुवास येतोय। आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्याच पॅनमध्ये आपण गूळ टाकून घेऊया। लाडू तुम्हाला अजून थोडेसे गोड आवडत असतील तर तुम्ही पाऊण कप गुळाऐवजी 1 कप गूळ घेऊ शकता, पण मी जे हे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे हे परफेक्ट आहे। आता हे गूळ पटकन वितळावं यासाठी मी यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे। इथे बघू शकता गूळ आपलं छान वितळलेलं आहे, पूर्ण वितळलेलं आहे। आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतले आणि पाव चमचा इलायची पावडर टाकलेली आहे। लाडू बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त कडक असा पाक तयार करायचा नाही आहे। थोडासा जरी पाक तुमचा कडक झाला की तुमचे लाडू 100% कडक होणार। परफेक्ट कन्सिस्टन्सी कशी असावी हे मी तुम्हाला दाखवते। या वाटीमध्ये मी पाणी घेतले, यात पाक सोडते, तर तुम्ही बघू शकता जसा ड्रॉप पडतो तसाच ड्रॉप राहतो, तो असा खाली पसरत नाही आहे आणि ह्याचा गोळा तयार होतो। याचा अर्थ आपला हा पाक परफेक्ट झालेला आहे, तार वगैरे काढत बसायची आवश्यकता नाही आहे। आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपले लाडू ठिसूळ होण्यासाठी आपण इथे एक सिक्रेट पदार्थ वापरतोय, तो म्हणजे खाण्याचा सोडा। पाकामध्ये जर चिमूटभर तर हे लाडू संपेपर्यंत तसेच ठिसूळ मऊसूत राहतात। त्यामुळे यावेळेस लाडू बनवताना खाण्याचा सोडा नक्की टाका। सोडा टाकल्यावर आपण हे छान मिक्स करून घेऊया। गॅस ऑफ केलेला आहे। आता यामध्ये आपण तीळ टाकून घेऊयात। इथे मी पाकामध्ये तीळ टाकून घेतले। आता आपण फटाफट हे छान मिक्स करून घेऊयात। आपल्याला गॅस चालू करायची बिलकुल गरज नाही आहे, ऑफ गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे। हे छान मिक्स करून झालं की आपण लगेचच लाडू वळायला घ्यायचा आहे। पाकामध्ये तीळ इथे मी छान मिक्स करून घेतले। आता आपण लगेचच लाडू वळूयात। लाडू वळताना आपल्या हाताला चटके बसू नये यासाठी इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे। हे मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे पाण्यात हात बुडून मी हे लाडू इथे वळून घेते। खूप सारखं आपल्याला हात या पाण्यामध्ये टाकायचा नाही, नाहीतर आपले लाडू कडक होतात। मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत। मिश्रण थोडं जरी गार झालं की आपले लाडू वळताना प्रॉब्लेम्स येतात, कारण ते मिश्रण कोरडं होतं आणि मग लाडू बिलकुल वळल्या जात नाहीत। मिश्रण गार झालं, कोरडं झालं तर अशा वेळेस आपण 2 गोष्टी करू शकतो। एक, आपण हे मिश्रण हलकंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे पाक हलकासा पातळ होतो आणि मग लाडू लगेच वळला जातो। आणि दुसरी गोष्ट, या मिश्रणाखाली जर तुम्ही उकळलेल्या पाण्याचं भांडं जर ठेवलात, त्यावर हे पॅन किंवा प्लेट जे काही घेतलात ते ठेवलात, तर त्या पाण्याची वाफ लागून हे मिश्रण जसं आहे तसंच राहतं। खूप पटकन गार होत नाही आणि कोरडंसुद्धा होत नाही। अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला हे मिश्रण सारखं गरम करायचं नाही, यामुळे तुमचे लाडू कडक होतात। सारखं गरम केल्यामुळे मिश्रण कडक होतं आणि मग लाडूसुद्धा कडक होतात। अशा पद्धतीने इथे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत। खूप मस्त झालेले आहेत आपले हे लाडू, एकदम परफेक्ट झालेले आहेत, मऊसूत झालेले आहेत। इथे मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते। हे लाडू फोडत असतानाच तुमच्या लक्षात येत असेल की हा लाडू किती ठिसूळ झालेला आहे। तोंडात जाताच विरघळेल इतका हा लाडू मऊसूत ठिसूळ झालेला आहे। मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही ही रेसिपी बनवलात तर तुमचे लाडू यापुढे कधीच कडक होणार नाही, कधीच बिघडणार नाही, सेम असेच होतील।
आय होप तुम्हाला आजचा हा लाडूचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासोबत इतर कुणाचेही यावेळेसचे लाडू बिघडू नये यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीज सोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. बाय बाय, टेक केअर. जय श्रीराम.